सोमणी नातेवाईक हळूहळू जमायला लागले आहेत आमचे. बाबा पण आलेले आहेत. काय काय मृगा बघा कशी काय करते हा मृगा. गंगेच यमुनेच एव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. एन्जॉय केलं सगळ्यांनी. एन्जॉय केलं. काही चुका झाल्या माझ्याकडून. सो आजी आजीच्या वेळेच्या सुधारू सुधारू. सो अशा मजा मस्करी चालू असतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे विनोद ट्रॅव्हलर. मंडळी, पुन्हा एकदा मी माझ्या गावी आलेलो आहे आणि काही खास कामासाठी गावी आलेलो आहे. सो काय खास काम आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये करणारच आहे. सो तुम्ही बघताय जरासा ट्रॅडिशनल लुक आहे आणि सगळेजण घरातले माझ्या घरात सगळी फॅमिली आलेली आहे. सगळे तुम्हाला भेटणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. सो स्टे ट्यून. चला चालू करूया व्हिडिओ. येस. सो वेदिका, आस्था, लक्ष आणि निधू बाळा सगळे तयार आहेत आणि आम्ही आता कुठेतरी चाललो आहे. कुठे चाललो आहे वेदिका नंतर सांगू. बरोबर वेदिका सांगत होती पण नंतर सांगूया. सो आम्ही आमच्या गावी आहोत आणि आता आपण चाललेलो आहे मंडणगडला. का ते तुम्हाला कळणार आहे या व्हिडिओमध्ये. सो चला लवकर जाऊया आपण आता, कारण का ऑलरेडी उशीर झाला आहे. वाजले सकाळचे 8:30 आणि आपल्याला 9 तिथे पोचायचं आहे. सो चला निघूया. आपण आलो आहे मंडणगडलांचे. मी मागे बघताय मंडप टाकलेलं आहे. सो काय आपल्याकडे. येस तुम्हाला सांगतो. सो वैशू वैशू 2 ना भाऊजी दिली आहे. सो काय आहे आपल्या इकडे सांगते भाऊजी जरा येता का 2 येस. सो आता तुम्हाला सांगतो आम्ही का कशासाठी इथे आलेलो आहोत आणि काय आहे इथे फंक्शन. सो भाऊजी आणि वैशू सो ह्यांनी ही जागा घेतलेली आहे आणि तुम्ही काय करता आता. आता इथे भूमिपूजनाचा सण आहे. घर बांधायला सुरुवात करायची. घर बांधायला आता सुरुवात करायची आपल्याला. सो आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आपण जमलेलो आहोत. अजून काही मंडळी येणार आहे, आमचे नातेवाईक येणार, ते पण तुम्हाला दिसतील. सो आता छानपैकी आता भूमिपूजनाचा कार्यक्रम बघा तुम्ही. आता पूजेला सुरुवात होते आणि पूजेला सुरुवात होण्याच्या अगोदर सगळ्यांचे पाया पडणं चालू आहे. या या सगळ्या मोठ्या लोकांच्या पाया पडणं चालू आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. फुलानी गणपतीवरती 4 पाणी प्रोक्षण करायचं तांब्यातलं. श्री महागणपतये नमः पादयोः पाद्यं समर्पयामि. श्री महागणपतये नमः अर्घ्यं समर्पयामि.
जय देवा भक्तवत्सला श्री कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता तुझे भक्तगण श्री महेश राणे या जागेमध्ये नवीन वास्तू निर्माण करत आहेत. तर प्रीत्यर्थ प्रथमतः या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे, त्याचप्रमाणे वास्तूचं कोनशिला पूजन केलेलं ते मान्य करावं. या संपूर्ण सेवेमध्ये भक्तगणांच्या हातून जर काही चूक भूलून होत असेल, कमी जास्त होत असेल, तर प्रथमतः भक्तांना माफी करून भक्तांना सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवून त्यांचा सर्वतोपरी सांभाळ करावा. भक्तांच्या मनातील अशा ज्या ज्या चांगल्या इच्छा असतील, हेतू असतील, संकल्प असतील, ते परिपूर्ण करून भक्तांना सुखी ठेवावं. आजपर्यंत हे जसे भक्तांना सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवले, तसेच देवा याच्याही पुढे भक्तांना याच्यापेक्षा सुखाचे व आनंदाचे दिवस दाखवून त्यांचा सर्वतोपरी सांभाळ करावा. व ही वास्तू बांधत असताना भक्तांना कोणत्याही प्रकारची अडीअडचण न आणता सर्वांचा हातीपायी सांभाळ करून ही वास्तू आपल्याच कृपाशीर्वादाने लवकरात लवकर परिपूर्ण करावी. या जागेमध्ये काही अडीअडचणी असतील तर त्या दूर कराव्यात. एकंदरीत आपली कृपादृष्टी या भक्तगणांवर ठेवावी आणि भक्तांचा संकल्प वास्तू बांधण्याचा आहे हा आपल्याच कृपाशीर्वादाने लवकरात लवकर परिपूर्ण करावा आणि आज केलेली सेवा आपल्या जनाशी मान्य करावी. एवढंच आपल्या जनाशी मागणे. बोला पार्वती पते हर हर महादेव. आमची आत्या आत्याओटी भरते. चालेल. ही आमची छोटी आत्या म्हणजे माझ्या बाबांची लहान बहीण आहे. सो आणि ती मोठी मोठी आत्या वैशूची सासू. सो असे आहेत. आणि आत्या इकडे ही आमची छोटी आत्या गावी असते पण आपली व्हिडिओ बघतेस ना तू? व्हिडिओ बघते सगळे. सो कधी पुण्याला लवकर येणार येईल येईल अहो महिनाभर राहायला येणार आहे. आमची छोटी आत्या. येस. सो आता सगळ्यांची पूजा झालेली आहे, ओटी भरली गेलेली आहे आणि आता टिकाव मारला जाईल, नारळ फोडला जाईल आणि सुरुवात होईल इकडे घर बांधायला सुरुवात केली जाईल. सो अशी आपल्याकडची पद्धत असते. आणि बघा ना भूमिपूजनाला किती आमची म्हणजे मंडळी आलेली आहेत, आमची काही मित्रमंडळी आले. सो आनंद आहे आपला असं सगळ्या फॅमिलीमध्ये आम्ही एन्जॉय करतो. खूप मजा वाटते. सगळी आमची फॅमिली आहे, मजा येते. सो आता हे बघा आता ते टिकाव मारतात. भटजीना दोन मिनिट विचार. सो काका आता आपण काय करणार आहोत? आता नारळ वाढवणार आहोत आणि जागेला आता आपण पहिलं पिकाव मारणार आहोत. ओके. म्हणजे घर बांधायला आपल्याला सुरुवात होईल. सुरुवात होईल. सो असं आपण ही पद्धत आहे आपल्या इकडची. तो आता हे करणार आहोत आपण. मंगलमूर्ती चार तुकडे चार दिशेला टाक, एक तिथे ठेव. सो शुभारंभ झालेला आहे आपल्या. त्या जागेवरती घर बांधलं जाईल. टिकाव मारतायत भावजी. टाळा वाजवा. वा या आता माती काढली. सो आता ह्यांनी टिकाव मारलेला. आता वैशू माती बाजूला करतील. सो अशी पद्धत आहे अशी. येस. वा. येस. सो मंडळी आता पूजा झालेली इकडची. सो आता इकडचं ग्रामदैवत आहे. सो ग्रामदेवतेच्या देवळात जाणार आहोत आपण आणि तिकडे पूजा करणार आहोत. कारण का शेवटी जिथे घर असतं तिकडे त्या गावची ग्रामदैवत असते आणि तिला हे पूजन केलंच पाहिजे. सो आता आपण चाललो आहे ग्रामदेवतेचं पूजन करायला. आणि सगळ्याजण आहेत वैशू म्हणजे आमची ताई दिदी वैशू आहे, वेदिका आहे, हर्ष आहे, चिनू गाडी घेऊन येतो तिकडून. सो असे आम्ही सगळेजणं एक पाच सहा जणं नाही पाच सहा जणं नाही म्हणणार आम्ही 10-12 जणं जात आहोत देवळामध्ये आता.
सो लक्ष फोटो काढतोय आत्तूच्या आणि मामांचे आणि इकडे सगळेजण गप्पा मारतात. सो हे काय नवीन लग्न झाल्यासारखे वाटतात ना. नवीन लग्न झाल्या चिडवतात. हा काय म्हणते ताई? जुने झालात म्हटलं. सो अशी मजा मस्करी चालू आहे. सो येस ते बघा फोटो काढणं चालू आहे. लक्ष एक एक छान छान फोटो काढतोय आत्तूचे मामांचे आणि आम्ही ते वाट बघतोय. अजून आपलं बंद आहे तिकडे, ते साधा ते चालू होईल तेव्हा आम्ही. भाऊजी तिथे उभे आहेत, सावलीत उभे आहेत, सावलीत. हो ते चांगले दिसत आहेत. सो असा काही परिसर आहे धुत्रोलीचा आणि हे छानपैकी सुंदरसं असं देऊळ आहे. एक नंबर सुंदर देऊळ आहे. सो आता आपण थोड्या वेळ आतमध्ये जाऊया, पण चावी नाही अवेलेबल. सो चावी आणायला गेलेलं आहे. चावी आणली की आपण आतमध्ये जाऊया, देवीचं दर्शन घेऊया आणि मग परत आपल्या जागेवरती जाऊया. सो चावी आणलेली आणि आपण सगळ्या आता देवळात जात आहोत. असा परिसर आहे आणि हे छानसं देऊळ आहे. आत्मय जाऊया. धुत्रोली ग्रामदेवतेचं देऊळ. तुझ्या नावाबद्दल सर काही असू दे. महेश राणे या तुझ्याच एरियामध्ये तुझ्याच कृपेने तुझ्याच तिथं जागा घेतलेली आणि तिचं निवासस्थान बांधलं आहे. या ठिकाणी सत्यकाळात त्याचे भूमिपूजन झालेलं आहे. तुझी आठवण म्हणून नारळ पाण्याचा ठेला मान्य करून घे. मुळा माणसा प्रपंचात धंद्या रोजगारात सर्व हेच प्रकृतीला बसले. काही आडी आचरे असते तर दूर झाले पाहिजे. काही विघ्न असतं, बाधा असो, काही असतो ते सत्य पडलं. त्यांच्या मनात इच्छा परिपूर्ण झाली पाहिजे. सर्व गोष्टी सुखात सांभाळलं पाहिजे. काही आज तिथे इमारत बांधतायत. पैसे अडक्या सर्व दृष्टीचे सुख दिले पाहिजे. काही असे उपाधीक्ष ठेवून चालू केलं. काही जागा विघ्न असो, बाधा असो, काही असो ते सुखाचे चांगले झालं पाहिजे. नारळ ठेवला पाण्याच्या ठेवलं मान्य करून घे. चूप बोल क्षमा कर. अर्ज करतो अर्धास मान शब्दास कान बाय माझ्या शेत रस्ते ठेवर महेश राणे सत्य करत सत्य सत्य. हे आहे धुत्रोलीचं ग्रामदेवतेचं देऊळ. खूप छान आहे. तुम्ही जर मंडणगडला प्रवास करत असाल ना, सो नक्की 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 या देवळासुद्धा भेट द्या. खूप छान देऊळ आहे, तुम्ही नक्की भेट द्या. चला आता आपण जाऊया पुढे. वाजले साधारण 12 वाजले. सो आता पुढे जेवणाचा कार्यक्रम होतो. चला निघूया. वैशू आता काय देणं चालू आहे? काय करते? ओटी भरते सगळ्यांची. बरा आता सगळेजण जेवतात आणि आम्ही सगळेजण लक्ष आणि ऋतुबाळ आम्ही सगळ्यांना वाढतोय. आता सगळे आता जेवतायत, आता जेवतील आणि नंतर आपण भेटूया. रुदा तो जेवण जेवण झालं. जेवण कसं होतं? मस्त आवडलं जेवण. ओके लकू जेवायला काय काय आहे? निधी पटकन सांग पटकन. बटाटी भाजी आहे, पुरी आहे, मिक्स व्हेज, गुलाबजाम आहे, पापड आहे आणि वा वा वा. कसं आहे जेवण? आवडलं? सुंदर. सो ताई दीदी जेवला तुम्ही? कसं वाटलं जेवण? एकदम छान. गुड. अशू जेवण छान होतं. आता आपण जेवायचं आपल्याला. तर आता आम्ही जेवून घेतो थोड्या वेळा. येस. सो मंडळी आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. सगळी मंडळी चांगली जेवून घेऊन मस्तकी गेलेली आहे. आणि आता वैशू बाबा ओके डन व्यवस्थित झालंय सगळं. अपेक्षित असलेली सगळी लोक आली. सगळ्यांनी एन्जॉय केलं. सगळ्यांनी एन्जॉय केलं. काही चुका झाल्या माझ्याकडून. सो आजी आजीच्या वेळी त्या सुधारू सुधारू. सो अशा मजा मस्करी चालू असतात. सो आता आपलं घर एक
पुढच्या 5 ते 6 महिन्यात होणार आहे तयार, सो ते पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सो ही आमची सगळी फॅमिली आणि बाकीची फॅमिली तुम्ही बघितली. सो कसा वाटला व्हिडिओ हा आणि आपण भूमिपूजन केलेलं कसं वाटलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपला चॅनल. सो आता बाय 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 बाय, टेक केअर, आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. बाय बाय.